माती समोर पर्वतराव महाराज चालून आले. वाजले आटे अरे वाजले आटे. गावचे संत जमले कीर्तनाचं ताट. झेंडा दागिया वाद्यांचा रंगे अरे वाद्यांचा रंगे. चार बाजूला चार बांधले केळीचे खांब. चार वाजता ढलदेरी नारळ कापुरे अरे नारळ कापुरे. पर्वतराव महाराज चालून गेले लांब दूर. विशेष महिमा काय वरलाय तुमचा पामुरे अरे तुमचा पामुरे. आईशी समान बांधली या देवी समोर. अवघे तीर्थ करून शिल्ल्या झाल्याशी सारे अरे झाल्याशी सारे. देवय माय होऊन बसल्या देव अवतारे. ऐसे ब्रह्मांड भरून गेली रायेली कृती अरे रायेली कृती. माझ्या देव हे मायला तुम्ही करावे आरती. पांढर पातळ नेसून आल्या अंगात कंतोळे अरे अंगात कंतोळे. माझ्या देव हे मायची मूर्ती दिसल सावळी. ऐकवा सोडले मेला वाऱ्या करता गोनी मोद्या अरे गोनी मोद्या. पुढे आहे भंडाराचा डब्बा दर्शन घेऊ द्या. पुढे आहे भंडाराचा डब्बा दर्शन घेऊ द्या. कानात काड्या वजन टिकावं गळ्यामध्ये पोत अरे. माझ्या देव हे माझं रूप कापराची ज्योत. दंडी कोपऱ्या हाती काकन बेलाचा झनकार अरे बेलाचा झनकार. देव हे मात्र दर्शन घेता होईल तुमचा उद्धार. पुण्यतिथीचा नेम केलाय पाऊण एकादशी अरे पाऊण एकादशी. सूर्य उदय होता तुम्ही 16 द्वादशी. ऐसी आरती जोडली आज शोधन निर्मळे अरे शोधन निर्मळे. नरारी असं चरणी लागलाय करावा संभाळ. नरारी दास चरणी लागलाय करावा संभाळ. देवी जय देवी जय देवय माय माते अरे देवय माय माते. ओवाळू आरती मन बावती ते. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय देवय माय सारे अरे देवय माय सारे. ओवाळू आरती रूपीचे न्यारे. जय देवी जय देवी. चांदगड्याची वारी केली त्याने जन्म बरे अरे त्याने जन्म बरे. वैकुंठाला उजळून गेल्या पाऊन मंगळवारे. बाळपणी उपवास केलाय त्याने निरंकारे अरे त्याने निरंकारे. प्रथमीवर संपीला दात सृष्टीवर. चारे बाजूला चार पुढे ऋषीचा अवतारे अरे ऋषीचा अवतारे. देव हे मायचं हिवर पिंपळ माहेर. चारे बाजूला चार आहेत वडाचे झाडे अरे वडाचे झाडे. मधुनी मासळी वाटा आली अमृताची दारे. मधुनी मासळी वाटा आली अमृताची दारे. कृष्ण दत्तात्रय रामदास स्वामी गोरा कुंभारे अरे गोरा कुंभारे. झेंडा दागिऱ्या तुम्ही राम राम रे. टाळे मृदंगाचा पुढी होत गजे आणि होत गजे रे. तुकाराम महाराजाची मूर्ती समोर. तुकाराम महाराजाची मूर्ती समोर. राजहंस पामराचा रूप छानदारे अरे रूप छानदारे. पाठीमाग भुंपर टाकून मारुतराव महाराज. पाठीमाग भुंपर टाकून मारुतराव महाराज. गणपतीची फोटो न्याळा तुम्ही गरीब रे अरे तुम्ही गरीब रे. ऐसे देऊळ बांधले आभारच फेर. ऐसे देऊळ बांधले आभारच फेर. टाळे मृदंगाचा पुढी होत गजेरे आणि होत गजेरे. चांदगड्याची जत्रा भरली महाभामूर. चांदगड्याची जत्रा भरली महाभामूर. भूत गोंधळी नाचू लागले पालखी समोर अरे पालखी समोर. दोन्ही बाजूला दोन कैसे उभ्याचे झाड. दोन बाजूला दोन कैसे उभाचे झाड. जय देवी जय देवी जय देवय माय माते अरे देवय माय माते. ओवाळू आरती मन बावती ते. जय देवी जय देवी.